मलकापूर शहर व परिसरात काल रात्रीपासून सुरू असलेल्या विजांच्या प्रचंड कडकडाटासह धुवाधार पावसाने थैमान घातलंय। ढगफुटी सदृश्य कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे परिसरातील मुख्य नळगंगा नदीचे पात्र दुथडी भरून वाहू लागले असून शहरात अनेक ठिकाणी गंभीर पूर परिस्थिती निर्माण झाली आहे। गुरुवारी रात्रीपासूनच ऐतिहासिक असा विजांचा लखलखाट आणि मेघगर्जनेने नागरिकांची भीती वाढवली होती। त्यातच वीज पुरवठा पूर्णपणे खंडित झाल्यामुळे संपूर्ण शहरावर अंधाराचे साम्राज्य पसरले होते। रात्रभर झालेल्या या मुसळधार पावसाने नागरिकांना दहशतीखाली रात्र काढावी लागली। पावसाचा आणि पुराचा सर्वाधिक फटका शहरातील निंबाडी चौक ते रेल्वे स्टेशन रोड या मुख्य व्यापारी मार्गाला बसलाय। नाले सफाईचा अभाव आणि पाण्याचा योग्य निचरा न झाल्यामुळे सखल भागात मोठ्या प्रमाणावर पाणी तुंबलंय। पुराचे हे पाणी थेट रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या व्यापाऱ्यांच्या दुकानांमध्ये शिरले। अनेक दुकानांमध्ये 4 ते 5 फुटांपर्यंत पाणी साचल्याने इलेक्ट्रॉनिक वस्तू, कपडे, किराणा माल आणि इतर साहित्याची मोठ्या प्रमाणात नासाडी झाली आहे। यामुळे स्थानिक व्यापाऱ्यांचे लाखोंचे आर्थिक नुकसान झाले असून सकाळी दुकानांची पाहणी करताना व्यापारी अत्यंत हवालदिल आणि हताश झालेले पाहायला मिळाले। या पुरामुळे वाहतूक आणि दळणवळणावरही मोठा परिणाम झालाय। मलकापूर येथील नदीपलीकडील सालीपुरा पुलावरून पुराचे पाणी वाहत असल्याने या भागाचा मुख्य शहराशी असलेला संपर्क पूर्णपणे तुटला आहे। त्यामुळे नागरिकांची आणि वाहनधारकांची मोठी कोंडी झाली आहे। सकाळपासून पावसाची संततधार आणि ढगाळ वातावरण कायम असल्याने मुख्य बाजारपेठेत शुकशुकाट पाहायला मिळतोय। रस्ते जलमय झाल्याने नागरिक घराबाहेर पडणे टाळत असून स्थानिक जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय। अचानक झालेल्या या नैसर्गिक आपत्तीमुळे आणि प्रशासकीय निष्काळजीपणामुळे संतप्त झालेल्या निंबाडी चौक ते स्टेशन रोड परिसरातील व्यापाऱ्यांनी प्रशासनाविरोधात तीव्र रोष व्यक्त केलाय। वेळेवर नाले सफाई न झाल्यानेच ही परिस्थिती उद्भवल्याचा थेट आरोप व्यापाऱ्यांनी केला आहे। प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तत्काळ पूरग्रस्त भागाची पाहणी करून नुकसानीचे पंचनामे करावेत आणि पीडित व्यापाऱ्यांसह नागरिकांना तातडीने योग्य ती आर्थिक भरपाई द्यावी अशी जोरदार मागणी आता संपूर्ण मलकापूर शहरातून केली जात आहे। मलकापूर येथून अनिल कुमार गोठे यांची रिपोर्ट।